हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी एकपणाने भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अनसंतांची भक्ताची माळकऱ्यांची ही देवदेशन धर्मासाठी जीव खर्चणारांची. योद्ध्यांची अनवीरांची तलवारीच्या पात्यांची देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणारांची. ही भूमी सप्तसुरांची रंगांची अष्टकलांची काव्याची शास्त्र विनोदाची भूमी साहित्याची. ही मायभूमी ही जन्मभूमी कर्मभूमी आमुची महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. संत या भारतामध्ये संत या महाराष्ट्रामध्ये जन्माला का येतात त्याचं कारण आपला देश हा पवित्र आणि पावन आहे. संत ठरवतील त्याच देशामध्ये जन्म घेऊन जन्माचा पुरुषार्थ करू शकतात. जन्माला येणं हे तुमच्या माझ्या हातामध्ये नाही, परंतु जन्माला आल्यानंतर जगण्याचा पुरुषार्थ करण्याचा आपल्या हातामध्ये आहे. आपण चांगलं जीवन जगून जगण्याचा पुरुषार्थ करू शकतो. जगत असताना माणसानं इतकं पवित्र आणि गोड जगावं. आपण गेल्यानंतर निसर्गाने सुद्धा हंबरडा फोडावा. आपण गेल्यानंतर परिवारातील लोक आपल्यासाठी रडतील याच्यात नवल नाही. आपण गेल्यानंतर आपल्या गावातील लोकांनी आपल्यासाठी 2 अश्रू तरी गाळावेत. एवढं पवित्र काम करत असताना जगत असताना जगण्याचा पुरुषार्थ करता करता माणसानं जावं. आपण गेल्यानंतर हा समाज आपल्यासाठी रडेल. मी असं म्हणेल, जगत असताना जगण्याचा पुरुषार्थ करत असताना आणि मरणाचा पुरुषार्थ करत असताना माणसानं एवढं चांगलं जगावं. मी तर नेहमी कीर्तनामध्ये सांगतो, माणसाने मुठभर जगण्यापेक्षा या जगामध्ये आल्यानंतर माणसाने चिमूटभरत जगावं, परंतु फार पवित्र आणि गोड जगावं. रस्त्यांना चालताना माणसानं असं चालावं की उठून आपल्याला लोकांनी रामरामच घातला पाहिजे. जिवंतपणे तुमचं माझं कर्म असं असावं. आपण जर रस्त्यानं निघालो, उठून आपल्याला लोकांनी रामरामच घातला पाहिजे. बसताना माणसानं अशा ठिकाणी बसावं की 10-5 लोकांनी आपल्या जवळ येऊन बसावं. म्हणजे पत्ते खेळायला नाही बरं, भजन करायला. आणि मरताना असं मरावं, मरताना असं मरावं, मरताना असं मरावं की ज्याला कळेल त्याच्या टचकन डोळ्यामध्ये पाणी यावं. असं माणसाचं पवित्र
पवित्र ते कुळ पवन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. जन्म देते असा शब्द नाही, संत ठरवतील त्या कुळामध्ये आणि संत ठरवतील त्या देशामध्ये संत स्वतः जन्म घेऊ शकतात. चांगलं ऐका, संत कोणत्या देशामध्ये जन्म घेतात आम्ही नित्य कीर्तनामध्ये सांगत असतो. संत दादा त्या कुळामध्ये जन्म घेतात जे कुळ पावन आहे, जे कुळ पवित्र आहे. संत त्या देशामध्ये जन्म घेतात जो देश पावन आहे. संत दादा त्या देशामध्ये जन्म घेतात ज्या देशामध्ये लहान मुलाला लात लागल्यानंतर पाया पडण्याची संस्कृती आहे. संत त्या देशामध्ये जन्म घेतात ज्या देशामध्ये झाडूला लात लागल्यानंतर सुद्धा पाया पडण्याची संस्कृती आहे. मध्ये जन्म घेतात ज्या देशामध्ये आमची आई भरलेल्या भांड्याला लात लागल्यानंतर सुद्धा पाया पडते. आपण दादा त्या देशामध्ये जन्म संत त्या देशामध्ये जन्म घेतात. मला असं वाटतंय लहान मुलाला लात लागल्यानंतर पाया पडण्याची संस्कृती ही जपानमध्ये नाही, ती फक्त आपल्या भारतातच आहे. झाडूला लात लागल्यानंतर पाया पडण्याची संस्कृती ही अमेरिकेमध्ये नाही दादा, ती फक्त आपल्या भारतातच आहे. भरलेल्या भांड्याला लात लागल्यानंतर पाया पडण्याची संस्कृती मला असं वाटतंय चीनमध्ये. आता चीनमध्ये कोणती संस्कृती आहे ही 2 वर्ष आपण पाहिली. स्वतःही जगायचं नाही, जगालाही जगू द्यायचं नाही, ही चीनची संस्कृती आहे. दादा संत त्या देशामध्ये नाही, संत त्या पवित्र आणि पावन देशामध्ये जन्म घेतात. म्हणून तर मी असं म्हणेल, संबंध जगाचा विचार करत असताना संबंध जगामध्ये सर्वात जास्त संत जर कुठे जन्माला आले असतील तर ते आपल्या भारतामध्ये आले. आणि भारतामध्ये पेक्षा सुद्धा भारताचा विचार करत असताना आपण जर महाराष्ट्र डोक्यामध्ये घेतला तर महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत आपल्याकडे 252 संतांची यादी आपल्या जवळ आहे. म्हणून आपल्या भारत देशाचा आपण गोड परिचय जगाला देत राहतो. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाने भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अनसंतांची भक्ताची माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी जीव खर्चणारांची. योद्ध्यांची अनवीरांची तलवारीच्या पात्यांची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणारांची. ही भूमी सप्तसुरांची, रंगांची अष्टकलांची, काव्याची शास्त्र विनोदाची, भूमी साहित्याची. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.